तिकडे बघा ते टिनो. ओके. हे गाईज, वेलकम टू माय चॅनल. मी आज तुम्हाला दाखवते माझे म्हणजे मी काही प्लांटेशन केले, ग्रो केली झाडं जी की आहेत कारल्याची, आणि मी तिची आज हार्वेस्टिंग दाखवते. ओके, सो चला. हे आहेत म्हणजे इथे सगळीकडे कारल्याचीच झाडं पसरलेली आहेत आणि आज बघू आपल्याला किती कारली मिळतात. कीड लागलेली ऍक्च्युली, पण मी ह्याला वाचवलं. ही पहा, अशा प्रकारे कारली इकडे वरती चढलेले पत्र्यावरती, म्हणजे ही आमची चुलीचा हिस्सा आहे, भाग आहे. सो ह्याच्या पत्र्यावरती ही अशी कारली चढलेली आहेत आणि आमची माव पण चढलेली आहे. चिन्या चिंचण्या अशी आहेत. ही काही इथे बोरीचं झाड असल्यामुळे नाही, ही कारली मोस्टली इकडे होत नाही आहेत आणि ती झाली तरी ती हे होते, पिकतात, पिवळी पडतात, जी की ह्या प्रकारे. आता हा पण जगेल असं नाही आहे, कारण की ह्याचा पण ना हा बेस आहे ना बघा, तिथून थोडा थोडा पिवळट दिसायला लागला. हे बघा, अशा प्रकारे ही अशी खराब होते, कारण की इकडे बोरीच्या झाडाची सावलट असल्यामुळे, सावलट म्हणजे सावली असल्यामुळे नाही होत आहेत. सो हा सगळा इथे असं सगळीकडे त्याची वेल पसरलेली आहे. 2च रोप आहेत तिथे लावलेली तिकडे, आणि हे इथे मी असंच ठेवलं कारण की उंदीर पण आहेत. आपण हात लावला आणि त्यांना जर कुठल्या गोष्टीचा सुगावा लागला तर ती लोक सगळं उद्ध्वस्त करतात. सो हे आम्ही कसे ग्रो केलेत ना आम्हालाच माहिती आहेत. अजूनही आहेत माझ्याकडे काही झाडं. ही अशी ही चेरी मिरचीची झाडं आहेत, वांग्याची झाडं आहेत, पण अजून त्याला वांगी नाही आलेत. ही आपली गावठी नॉन तिखट मिरची, ह्याचं पण झाड आहे माझ्याकडे. मला शेती करायला खूप आवडते, पण आहे ना नाही करू शकत, आमच्याकडे पाण्याचा खूप प्रॉब्लेम आहे. आणि ही अशी ही कारली आहेत, बरीच आहेत अशी, पण आमची पहिली कारली मी अगोदर माव उतरते आमची खाली. हो, सारखं व्लॉगिंगमध्ये येऊन फेमस होण्याचा विचार चालला आहे का? ओके. सो आमच्याकडे पाण्याचा पण खूप प्रॉब्लेम आहे. गावं एवढी विचित्र आहेत ना की आम्हाला पिण्याला पाणी नाही भेटत, हा प्रॉब्लेम. सो तो विषय साईडला जाऊ दे. आपण करूया आता, मी माझ्या मागच्या अंगणात लावले कारल्यांची हार्वेस्टिंग. लेट्स गो. हा आहे आपला पहिला कारला जो आपण मगाशी काढला. आता आपण बघूया किती मिळत आहेत अजून कारली. हा आहे दुसरा. हा आहे दुसरा कारला. हा 3 नंबर कारला. हा थोडा बऱ्यापैकी आहे. फवारणी केली पाहिजे. काहीतरी चढते डो. ओके, तर ही 3 कारली मिळालेली आहेत. अजून मला दिसत तर नाही, पण मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला दाखवते की नक्की किती कारली मिळतात अजून. ओके, आता तरी 3 भेटली आहेत, पण मी अजून तुम्हाला सगळी गोळा करून सांगते की कितीच भेटतात मला कारली. सो मला एवढी कारली मिळालेली आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून पण असतील, पण ती मिळत नाहीत, कारण की ते इकडे तिकडे
लागलेले आहेत आणि पाखरं पण खूप झालेले आहेत, सो त्यांना फवारणी पण केलीच पाहिजे. पण कधीही लावलेला वाया जात नाही याचं कारण आहे. आणि प्लांटेशन करण्यामध्ये किंवा एखादी झाडं लावण्यात किंवा आपला भाजीपाला लावून उगवण्यात आणि आपण ते खाण्यात जी मजा आहे ना ती कशातच नाही. सो तुम्ही पण नक्की ट्राय करा. आणि मला एवढी कारली मिळालेली आहे, नक्की बस एका टायमाला बदल बस ना, अजून पुढच्या आठवड्यात आणखीन मिळेल. सो भेटू नवीन ब्लॉगमध्ये. बाय, टेक केअर आणि काळजी घ्या. आवडलं तर सबस्क्राईब नक्की करून जा. मी नक्की तुमच्यासाठी कंटेंट क्रिएट करते. बाय.